चमचमीत, खुसखुशीत आणि रुचकर रेसिपीच्या सर्व अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भजी म्हटलं की आपल्याला कांद्याची भजी, बटाट्याची भजी, फ्लावरची भजी हीच ऐकून माहिती आहे. पण आज मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीची भजी दाखवणार आहे, ती म्हणजे अंड्याची भजी. माहिती आहे जरा विचित्र वाटतं ऐकायला, पण चवीला ते फारच सुंदर आहेत. तर आपण करूया अंड्याची भजी. 1 वाटी बेसन, त्या बेसन मध्ये 1 वाटलेला कांदा, 1 टीस्पून लसणीची पेस्ट, 1 टीस्पून आल्याची पेस्ट, बारीक हिरव्या मिरच्या चिरलेल्या, तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं, गरम मसाला पावडर साधारण अर्धा चमचा, हळदीची पावडर अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पून लाल तिखट आणि मीठ. हे सगळं एकत्र करून मग त्याच्यात पाणी घालून घेऊया. या भजीच्या पिठामध्ये 1 चमचा कडकडीत तापवलेलं तेल घालूया. ह्याला मोहन म्हणतात. आणि हे मिक्स करून घेऊया. आणि हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे मी 4 अंडी उकडून ठेवलेली आहेत, ती अशी मी उभी चिरणार आहे. आणि मग हे पिठामध्ये बुडवून गरम तेलात आपण फ्राय करून घेऊया. ही भजी छान कुरकुरीत तळलेली गेलेली आहेत. आता हे आपण काढून घेऊया. उरलेल्या अंड्यांबरोबर अशीच आपण भजी करून घेऊया. अंडी फार पौष्टिक असतात, तर ही जरूर खावी. अंड्याची भजी तयार आहे. आपण ही आता प्लेट करून घेऊया. आणि ह्याच्यावर आता थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करून घेऊया. आपली अंड्याची भजी तयार आहे. ही क्विक रेसिपी आहे, त्यामुळे संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ही बनवू शकता. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. अशा झटपट स्नॅक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.